नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये। सध्या पावसाळा सुरू आहे, वातावरण बदललेलं आहे। अशामध्येच भरपूर जणांना सर्दी, खोकला, ताप यासारखे व्हायरल इन्फेक्शन होत आहेत। याचं कारण म्हणजे वातावरणातील बदल आणि दुसरं म्हणजे आपली इम्युनिटी कमी पडते। यामुळे आपल्याला व्हायरल इन्फेक्शन हे लगेच होतं। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपली इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी किंवा आपल्याला जर सर्दी, खोकला, कफ यासारखा काही त्रास होत असेल तर तो कमी होण्यासाठी मस्त असा काढा बनवणार आहोत। आणि या काढ्यासाठी तुम्हाला जास्त काही तयारी करण्याची गरज नाही किंवा जास्त सामान गोळा करण्याची गरज नाही। घरी जे असेल त्या उपलब्ध साहित्यामध्ये आपण हा काढा बनवणार आहोत। अत्यंत प्रभावी असं हे औषध सर्दी खोकल्यासाठी तयार होतं। चला तर हा काढा कसा बनवायचा हे लगेचच बघूया। काढा बनवण्यासाठी लागणारं सगळं साहित्य मी काढून घेतलेलं आहे। इथं आहे पाव चमचा हळद, 2-3 हिरवी वेलची, अर्धा चमचा ओवा, 4 लवंगा, 5 ते 6 मिरं, 1 इंच आल्याचा तुकडा, 1 दालचिनीचा तुकडा आहे आणि थोडासा गूळ घेतलेला आहे। त्याचबरोबर इथं 10 ते 12 तुळशीची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत। गॅसवर पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे। त्यामध्ये मी 3 कप पाणी घालून घेणार आहे। 2 कप काढा बनवायचा आहे आपल्याला, त्यासाठी मी इथं 3 कप पाणी वापरलेलं आहे। पाण्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचे। पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण इकडे जे काढलेले लवंग, मिरं आणि दालचिनी किंवा हिरवी वेलची आहे ती हलकीशी कुटून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा अर्क छान असा आपल्या काढ्यामध्ये उतरेल। अशा पद्धतीने मी हे हलकसं कुटून घेत आहे। इकडे पाण्याला व्यवस्थित अशी उकळी यायला लागलेली आहे। आता यामध्ये आपण कुटलेलं सगळं साहित्य घालून घ्यायचंय। यानंतर अशा पद्धतीने मी आलंही थोडंसं ठेचून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याचा अर्क व्यवस्थित असा या काढ्यामध्ये उतरेल। बाकी आपण काढलेलं सगळं साहित्य आपल्याला लगेचच यामध्ये घालायचंय। ओवा असेल किंवा गूळ, हळद, त्याचबरोबर तुळशीची पानं हे सगळं मी यामध्ये लगेचच घालून घेणार आहे। सगळं साहित्य घातल्यानंतर हा काढा मंद आचेवर आपल्याला 8 ते 10 मिनिटं छान असा उकळून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व जिन्नसांचा अर्क यामध्ये व्यवस्थित असा उतरला जाईल। आणि इथं बघू शकता 8 ते 10 मिनिटं आपला काढा मंद आचेवर छान असा उकळलेला आहे। गॅस बंद करूया आणि आता हा आपण लगेचच गाळून घेणार आहोत। मी 3 कप पाणी ठेवलं होतं, बरोबर 2 कप आपला काढा बनवून तयार झालेला आहे। तर हा काढा तुम्ही करून बघा, चवीलाही छान लागतो। त्याचबरोबर आपण यामध्ये आलं घातलेलं आहे, त्यामुळे काय होतं की छातीमध्ये जो काही आपल्या कफ साठलेला असेल तो कमी होण्यास मदत होते। त्याचबरोबर यामध्ये लवंग आहे, त्यामुळे आपल्याला खोकल्यामुळे जी काही उबळ येते ती सुद्धा यामुळे थांबते। आपण या काढ्यामध्ये तुळशीपत्राचा वापर केलेला आहे। तुळशी ही वनस्पती अँटीबायोटिक आणि अँटीसेप्टिक असं दोन्हीचंही काम करते। आणखी यामध्ये आपण हिरव्या वेलचीचा देखील वापर केलेला आहे। यामुळे काय होतं की सर्दी, तापामुळे आपल्या तोंडाची पूर्णपणे चव निघून गेलेली असते, तर ती तोंडाला चव येण्यासाठी देखील याचा छान असा उपयोग होतो। जर तुम्हाला सर्दी, खोकला आणि कफ असेल तर दिवसातून 2 वेळा तुम्ही हा काढा घेऊ शकता। सकाळी अर्धा कप आणि संध्याकाळी अर्धा कप घेतला तरी पुरेसा होतो। फक्त हा काढा घेतल्यानंतर एक अर्धा तास तरी काही खायचं प्यायचं नाही, म्हणजे तुम्ही सकाळी ब्रश केल्यानंतर हा काढा घेऊ शकता। त्याचबरोबर रात्रीच्या जेवणानंतर अर्ध्या 1 तासाने पुन्हा तुम्ही अर्धा कप हा काढा घेऊ शकता। आणि हा उपाय तुम्हाला साधारणपणे 5 दिवस तरी करायचा आहे, तर याच्यामुळे बघा तुम्हाला नक्कीच आराम मिळेल। तर आयुर्वेदिक असा हा काढा घरच्या घरी नक्की करा। लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण हा घेऊ शकतात। तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा। आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला सबस्क्राईब करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।